तर संभाजी भिडेंवर गुन्हा दाखल करा, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रवक्ते विकास पासलकर यांनी मागणी केलेली आहे। भिडेंच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे। शरद पवार यांनी कृषी मंत्री मुख्यमंत्री पदावर काम केले, त्यांना राष्ट्रद्रोह म्हणणाऱ्यांचा निषेध करत असल्याचं राष्ट्रवादीचे प्रवक्ते पासलकर यांनी म्हटलेलं आहे। स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना संधी, कृषी क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं काम आणि उद्योग व्यवसायामध्ये खूप मोठं काम असल्यामुळे महाराष्ट्रातील तरुणांना याच राज्यामध्ये या ठिकाणी संधी मिळते। अशा मोठ्या व्यक्तिमत्वानी या राष्ट्र उभारणीमध्ये, या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये खूप मोठं काम केलेलं असताना त्यांच्यावरती अशा पद्धतीची भाषा वापरणं, यासाठी मी या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा एकनाथराव शिंदे यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की या वक्तव्याची दखल घेऊन यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे।